दहाव्या गोवा मराठी चित्रपट महोत्सवाचं दीपप्रज्वलन करून उद्घाटन होतं. मराठी निर्मिती गेल्या 10-20 वर्षात अत्यंत वरच्या पातळीवर पोहोचलेली आहे. त्याच्याकरता स्क्रीन उपलब्ध होत नाही. त्याची व्यवस्था साधारणपणे ऑगस्टपासून होईल. तर सध्या तर कॉन्ट्रॅक्ट जे आयमॅक्समध्ये ते जुलैपर्यंत झालेलं आहे. त्याच्यानंतर जेव्हा नवीन कॉन्ट्रॅक्ट होईल किंवा त्याला एक्सटेन्शन मिळेल तेव्हा स्थानिक कोकणी आणि मराठी या दोन्ही याच्याकरता एक थोडं कंपल्शन. माझी निवड केली गेली या 10व्या गोवा मराठी फिल्म फेस्टिवलमध्ये या पारितोषिकाकरता. या पारितोषिकाला नाव कृतज्ञ पारितोषिक असं म्हटलं जातं. पण कृतज्ञ खरं म्हणजे मला राहिलं पाहिजे, कारण माझं नाव तुमच्या मनात आलं. माझं काम तुम्ही सातत्यानं पाहत आलात, त्याला दाद देत आलात, त्याची दखल तुम्ही नेहमीच घेतलेली आहे. त्याबद्दल मी ऋणी आहे. पण मी स्वतः एक कृतज्ञता पुरस्कार तुम्हा सर्वांना फक्त मनापासून देऊ शकतो, आणि जो मी खरंच देतो आहे.